मोकळ साहेब यांच्याकडे आलो असता त्यांची शुगर चेक केली तर ती शुगर जी आहे त्यांची आता 219 भरलेली आहे. त्यांची शुगर ही 219 या ठिकाणी भरलेली आहे. आता यानंतर आपण रिचवे कंपनीचं आपलं जे रिचवे कंपनीचे सोल्युशन या कंपनीचं जे प्रोडक्ट आहे ते आपण त्यांना देणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा 40 मिनिटांनी त्यांची शुगर आपण या ठिकाणी चेक करणार आहोत. नमस्कार, आपण मड या गावामध्ये मान्य मोकळ साहेब यांची 40 मिनिटापूर्वी शुगर चेक केली होती. त्यावेळेस त्यांची शुगर ही 219 भरली होती. त्यानंतर रिचवे सोल्युशन या कंपनीचे प्रोडक्ट आपण त्यांना दिले आणि त्यांच्या त्या हातावर टाकल्यानंतर 40 मिनिटांनी पुन्हा आपण शुगर चेक केली तर मान्य मोकळ साहेब यांची शुगर ही 167 भरलेली आहे. म्हणजे याचा अर्थ की मान्य मोकळ साहेब यांना या रिचवे कंपनीचे जे प्रोडक्ट आहे हे सूट झालेले आहे आणि 100% त्यांना या प्रोडक्टचा फरक पडणार आहे.